नमस्कार, मी गीता. गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे माझी स्पेशल रेसिपी कोंबडी वडे. कोंबडी वडे म्हणजे चिकन किंवा मटण बरोबर आपण जे वडे करतो ते वडे. पण त्यासाठी मी पीठ काढलेलं नाही आहे. तर आपल्याला हे वडे पटकन करता कसे येतील यासाठी मी ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता आपण लगेचच बघूया कसे करायचे हे वडे. आपण जे आता वडे करणार आहोत त्यासाठी आपण फक्त 3 घटक वापरणार आहोत. यासाठी मी इथं तांदूळ 1 वाटी घेतलेले आहे, मूग डाळ अर्धी वाटी घेतलेली आहे आणि बारीक रवा घेणार आहे मी पाव वाटी. या 3 घटकांचा आपण वापर करणार आहोत. अगदी घरात असलेल्या साहित्यापासून हा वडा तयार होतो आणि अतिशय टेस्टी आणि छान असा हा वडा पटकन तयार होतो. तांदूळ व डाळ मी स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये आता मी कोमट पाणी घालते. हा जो रवा घेतला याच्यामध्ये आपण थंड पाणी घालायचं आहे, कोमट पाणी नाही घालायचं. पण अगदी रवा भिजेल इतपतच पाणी घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. आणि हे आपण 3 तास तरी ठेवणार आहोत आणि त्यानंतर हे सर्व आपण मिक्सरला वाटून पेस्ट करून घेणार आहोत. वड्याच्या पिठासाठी आपण डाळ आणि तांदूळ भिजत घातलं होतं 3 तास. त्याला आता 3 तास झालेले आहेत आणि आता मी हे मिक्सरला सर्व वाटायला घेते. तांदूळ घालूया मिक्सरमध्ये, डाळ घालूया. डाळ पण छान भिजलेली आहे. याच्यामध्ये आता हा रवा पण आपण घालून घेणार आहोत. मीठ साधारण आपण चवीनुसार टाकायचं आहे. हळद साधारण अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, तिखट 1 चमचा. आणि आता याची मी छान मिक्सरला पेस्ट करून घेते. बघू शकता छान पेस्ट झालेली आहे. आता ही आपण ताटात काढून घेऊया. ही जी मिक्सरला थोडी पेस्ट खाली राहिली होती त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकलंय आणि ती सर्व पेस्ट आपण याच्यामध्ये पाण्यासहित घेणार आहोत. आता या पेस्टमध्ये आपण जेवढं मावेल तेवढं आपण तांदळाचं पीठ घालून हे पीठ आपण मळून घेणार आहोत. छान पीठ असं मळून घ्यायचं आहे आणि साधारण 10 मिनिटं हे आपण झाकून ठेवणार आहोत बाजूला. आणि नंतर आपण वडे तयार करायला घेणार आहोत. तुम्ही बघू शकता खूप छान असं मळून झालेलं आहे पीठ आणि हा असा गोळा तयार झालेला आहे. हा साधारण आता आपण 10 मिनिटं बाजूला ठेवून देऊया. प्लास्टिक पेपरला आपण असं तेल लावून घेऊया आणि छान वडा थापून घेऊया. आपल्याला जेवढ्या आकाराचा वडा थापायचा आहे साधारण तेवढा गोळा करून घ्यायचा. वरून असं प्लास्टिक लावायचं. तुम्ही हाताने थापू शकता. वडा आपला छान थापून झालाय आणि आता आपण हा तळून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. आता आपण हा वडा तळून घेऊया. तुम्ही बघू शकता खूप छान सगळ्या बाजूने हा वडा छान फुगलेला आहे.
अशा प्रकारे आपण बाकीचेही वडे तयार करून घेऊया। तुम्ही बघू शकता आपले वडे छान तळून झालेले आहेत। अतिशय छान असे फुगलेले पण आहेत, सॉफ्ट आहेत। अगदी आतपर्यंत छान असे मस्त झालेले आहेत। नक्की करून बघा, तुम्हाला हे झटपट होणारे वडे नक्की आवडतील। काय मग मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही वड्याची रेसिपी? आहे ना पटकन होणारी? ज्या वेळेला घरात पीठ नसेल त्यावेळेला ही रेसिपी वापरून तुम्ही वडे करू शकता आणि नक्की करून बघा। अतिशय छान टेस्टी वडे आहेत, तुम्हाला नक्की आवडतील आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून कळवायला विसरू नका। तर भेटूया पुन्हा माझ्या स्पेशल रेसिपीसह गीताज स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।